नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी काही भागांमध्ये आपण डिलिव्हरी किंवा सिझेरियन नंतर आईचं दूध वाढवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशा उपाय पाहिले होते। आज आपण स्तनपान करणाऱ्या आईच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा आवर्जून समावेश करावा आणि त्यांनी दुधाची उत्पत्ती आणि त्याचे गुणधर्म कसे वाढवता येतील याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। बाळ जोपर्यंत आईचं दूध घेत असतं तोपर्यंत आई जो आहार घेईल त्या आहाराचे फायदे आणि तोटे बाळाला होतात। त्यामुळे आईने आहारात भरपूर पौष्टिक पदार्थांचा समाविष्ट करणं गरजेचं असतं, म्हणजे त्याचे सर्व फायदे बाळाला मिळतील। पौष्टिक घटकांसोबतच काही असे पदार्थ असतात जे आईच्या आहारात घेणे टाळावे, म्हणजे आईच्या दुधावर त्याचा काहीही वाईट परिणाम होणार नाही। स्तनपान देणाऱ्या आईचा आहार हा स्तन्याची मात्रा आणि पौष्टिकता वाढवणारा तर असावाच, सोबतच बाळंतिणीच्या शरीरातील झीज भरून काढण्यासाठी, शरीरात ताकद टिकवून ठेवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी पोषक असावा। बाळंतिणीचा आहार पथ्यकारक, ताजा आणि घरी बनवलेला असावा। स्तनपान करणाऱ्या आईचा आहार पूरक, पोषक असावा। आहारात भरपूर रंगीत पदार्थांचा समावेश असावा, जसे की लाल, पिवळा, केशरी, हिरवा, पांढरा, करडा असे पदार्थ आहारात आवर्जून असावे। रंगीत पदार्थ म्हणजे कोणताही कृत्रिम रंग घातलेले पदार्थ नसून नैसर्गिक रंग असणारे फळे, भाज्या, धान्य असे पदार्थ असावे। स्तनपान देणाऱ्या आईच्या आहारात भरपूर फळे, भाज्या, धान्य, कडधान्य, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, सुकामेवा, हिरव्या पालेभाज्या आणि काही मसाल्यांचा अवश्य समावेश असावा। हे सर्व पदार्थ योग्य ती प्रक्रिया करूनच, म्हणजे शिजवून, भाजून, तळूनच आहारात घ्यावे। ताजे आणि घरी तयार केलेले पदार्थ खा। कोणताही पदार्थ कच्च्या स्वरूपात खाऊ नका, म्हणजे पचनाची कोणतीही तक्रार यामुळे होणार नाही। बाळाच्या आईच्या आहारात भरपूर विटॅमिन्स, मिनरल्स असणारे पदार्थ असावे, म्हणजे आईच्या दुधावाटे हे घटक बाळाला मिळतील। भरपूर पाणी प्या। आईच्या दुधामध्ये 60% पाणी असते, त्यामुळे आईने भरपूर प्रमाणात पाणी आणि द्रव पदार्थ घेणं गरजेचे असतं। शरीर संतुलनासाठीही पाणी खूप महत्त्वाची भूमिका पार पडतं। पाणी हे व्यवस्थित निर्जंतुक केलेलं आणि शक्यतो उकळलेलं असावं। पाणी पचनाला हलकं होण्यासाठी पाणी उकळताना त्यामध्ये बडीशेप, वावडिंग, ओवा घालावा। सुवर्ण जल हा खूप चांगला पर्याय आहे, जेणेकरून बाळंतिणीला योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारचं पाणी मिळेल। लाल रंगात मोडणारे पदार्थ: टोमॅटो, नाचणी, मटकी, बीट, गाजर, बदाम, मसूर, आळीव, खारीक आणि तत्सम काही नैसर्गिक लाल रंगाचे पदार्थ आहारात आवर्जून ठेवावे। पदार्थ तयार करताना लोखंडी भांड्याचा वापर करा, म्हणजे त्यातून लोह मिळेल। पिवळ्या रंगाचे पदार्थ: भोपळा, केळी, सफरचंद, मोसंबी, हळद, मनुके, अक्रोड, डाळी, कडधान्य, गहू, बटाटा, लिंबू असे नैसर्गिक पिकवलेले फळे, भाज्या, मसाले, सुकामेवा आहारात अवश्य समावेश करा। आहारात कोणत्याही प्रकारे कफ, पित्त वाढवणारे पदार्थ घेऊ नका। बाळंतपणानंतर शरीर पूर्ववत होण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे आहार व्यवस्थित घ्या। केशरी रंगाचे पदार्थ: मोसंबी, खरबूज, केशर, अद्रक, डिंक, भोपळा, हिंग, शतावरी, मध, गूळ असे नैसर्गिक केशरी रंगाचे पदार्थ खा। हिरव्या रंगाचे पदार्थ: हिरव्या रंगाच्या पालेभाज्या, फळभाज्या, सालीसकट मूग, वेलची, वाटाणा अशा हिरव्या रंगाच्या पदार्थांचा वापर आहारात करा। भेंडी, दोडका, भोपळा, कोथिंबीर, पुदिना, पालक असे पदार्थ आहारात आवर्जून ठेवा। पांढऱ्या रंगाचे पदार्थ: दूध आणि दुधाचे पदार्थ, जसे की दूध, तूप, लोणी, दही, पनीर असे पदार्थ आहारात घ्या। खसखस, नारळ, खोबरे, तीळ, काजू या पदार्थांचाही समावेश आहारात अवश्य करा। परंतु चीज, वनस्पती तूप, ताक, तळलेले पदार्थ आईच्या आहारात शक्यतो घेणे टाळा, कारण हे पदार्थ पचनास खूप जड असतात। सोबतच अति मसालेदार पदार्थ घेणेही टाळा। करड्या रंगाचे पदार्थ: बाजरी, जवस, धणे, जिरे, मिरी, मोहरी, मेथी, जायफळ असे पदार्थ आहारात आवर्जून घ्या। सोबतच आईच्या दररोजच्या आहारासोबतच कॅल्शियम आणि आयर्नच्या गोळ्याही देणं बाळंतिणीसाठी खूप लाभदायक ठरतं।
स्तनपान करणाऱ्या आईच्या आहारात कोणकोणते पदार्थ घेणे टाळावे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण पाहू शकतो। सुजान संगोपन या चॅनलवरती आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी खास उपाय, हिवाळ्यासाठी पदार्थ, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी त्यासाठीचे उपाय आणि आहार, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी त्यासाठीचे आहार, खेळ आणि खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, त्यांच्या पाककृती, फायदे आणि काही खास टिप्स, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी त्यासाठी उपाय, खास टिप्स आणि बऱ्याचशा पाककृती आपण या चॅनलवरती पाहू शकता। तसेच गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणातील आहार, त्यावरील होणाऱ्या त्रासांसाठी उपाय आणि बाळाच्या उत्तम विकासासाठी ची माहिती, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, विकासाच्या टप्प्यातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी या चॅनलवरती आपण जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा। आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। या चॅनल संदर्भातील सूचना, कल्पना आणि अधिक माहिती आम्हाला कायम मार्गदर्शक ठरेल। तसेच आपण आमच्या सुजान संगोपन या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता। धन्यवाद।